ती म्हणजे वस्त्र संहिता जी आसा ती आनीक जवळजवळ 39 मंदिरांनी हांगासर सांगला की आम्ही लागू करतले आणि जीर्णोद्धारा खातीर जे प्रयत्न आसा ते जातले। आणि त्याच बरोबर जे मंदिराच्या परिसरात मद्य विक्री आसा 100 मीटर तो ठोस कायदो लागू करपाक आणि देवदेवतांची जी नावां दिल्ली आसा 12 ताकाय विरोध करपाक आणि त्या कायद्याची मागणी करपाक पूर्ण पाठिंबो मंदिर महासंघातर्फे दिला। आणि जवळजवळ 34 मंदिरांनी सांगला की आमच्या जत्रा उत्सवाच्या ठिकाणी अन्य जे धर्मीय आसात विधर्मी आसात तांकां थंय स्टॉल बिल हे करपाक आम्ही परवानगी दिवचे ना असे तरेचे ठराव या ठिकाणी जाल्ले आसा। आणि अनेकांनी धर्म शिक्षणाच्या संदर्भात लोकांक जागृती करपा खातीर बाल संस्कार वर्ग अशें आयोजित करपा खातीर 30 मंदिरां फुडें सरल्यात आणि सामूहिक उपासना सामूहिक आरती हे करपा खातीर जवळजवळ 21 मंदिरांनी फुडाकार घेतला। हे खरेच बरी गोष्ट ठरल्या आणि आमच्या उत्सवाच्या ठिकाणी जे अपप्रचार जाता अयोग्य गोष्टी जातात ते बंधन घालपा खातीर देवळांनी कितें कितें आवश्यक आसा ते सामूहिकरित्या प्रयत्न करचे अशें एकूण ठरला। उत्साहात ही मंदिर परिषद पार पाडली। ताची फलनिष्पत्ती सांगपाची महत्वाचो भाग म्हणजे सगळ्यात भाग म्हणजे जो एक कोर कमिटी स्थापन झाली आणि मासिक जे एक मिलन करप मासिक बैठकांचे आयोजन आणि तालुकावार मंदिर संघटित तसे संयोजक तयार झाले। त्या दृष्टीन फुडें तालुकावार बैठको जातल्यो तांचे मासिक मिलन जातले थंय एकत्रित मेळावे जातले।